मुंबईकरांना आता नव्या मेट्रो मार्गाची अजूनही प्रतीक्षाचे 2 मेट्रो मार्गिकांचं लोकार्पण हे पुन्हा एकदा लांबणीवर गेलंय। मेट्रो 9 आणि मेट्रो 2 बचं लोकार्पण हे रखडलेलं आहे। शुक्रवार ऐवजी आता सोमवारी उद्घाटनाचा हा सोहळा असेल। दहिसर ते मीरा भाईंदर मेट्रो 9 मार्गिकेतल्या दहिसर काशीगाव टप्पा आणि अंधेरी पश्चिम ते मंडाले मानखुर्द मेट्रो 2 ब या मार्गिकेतल्या डायमंड गार्डन ते मंडाले मार्गिकेचं लोकार्पण हे मागच्या 3 ते 4 महिन्यांपासून रखडलेलं आहे। त्यासाठी राज्य सरकारनं शुक्रवारचा मुहूर्त काढलेला होता आणि त्यानुसार शुक्रवारी या 2 टप्प्यांचं लोकार्पण होणार होतं। पॉट टॅक्सी प्रकल्पाचं भूमिपूजन आणि ठाणे बोरिवली दुहेरी बोगदा प्रकल्पाच्या भुयारीकरणास सुरुवात करण्यात येणार होती। मात्र आता शुक्रवारचे हे सगळे कार्यक्रम राज्य सरकारनं रद्द केलेत आणि या मेट्रो मार्गिकांचं लोकार्पण काहीसं लांबणीवर गेलंय। आता या कार्यक्रमासाठी राज्य सरकारनं सोमवार म्हणजे 6 एप्रिलचा मुहूर्त दिलेला आहे।